Welcome you all and good morning everyone. Today we have the best lesson, that is the freedom struggle of 1857. Okay, so we are going to learn about the freedom struggle of 1857. What does that mean? And how it occurs and how it stick to step by step and how it will go. आपण ते सगळं बघणार आहोत. So आपण बघणार आहोत की त्याचं महत्व काय, तो स्टेप बाय स्टेप पुढे कसा काय पसरत गेला, and what is causes means what is the consequences of this fight. So या फाईटचा काय परिणाम झाला, the effects of this fight we are going to see. So just look at the thing, the freedom struggles of 1857. The title itself showing that something drastically or something unexpectedly happened in 1857. जर आपण टायटल कडेच बघितलं तर टायटल कडेच बघून आपल्याला कळतं की काहीतरी 1857 मध्ये असं काहीतरी घडलंय की जे अनइमॅजिनरी होतं किंवा त्याला आपण बघू शकतो की त्याच्याबद्दल आपण कधी विचार केला नव्हता, तशा गोष्टी झाल्या, राईट. So we are going to see what is that exactly. So see, in 1857, the Great Struggle took place in India, which completely shocked the British government. So basically, see, so आपल्याला पहिल्याच लाईन जर आपण बघितलं, so we got to understand what happened in 1857. म्हणजे 1857 मध्ये काय एक्झॅक्टली काय झालं, की अशा प्रकारचे स्ट्रगल झाले, अशा प्रकारचे मुवमेंट्स झाले, ज्यांनी कम्प्लिटली ब्रिटिश सत्तेला कम्प्लिटली त्यांनी हालवून टाकलं, राईट. सो ते खडकाडून जागा केला आपण जे म्हणतो ती कन्सेप्ट, ते वाली तो वाला सिनेरियो, तो मुवमेंट एक्झॅक्टली ते झालं. सो दिस स्ट्रगल डिड नॉट अराइज ऑल ऑफ सडन. सो हा जो स्ट्रगल झाला की एक साथ म्हणजे ऑल ऑफ सडन मीन्स लाईक ओव्हर द नाईट तो लगेच स्ट्रगल कम्प्लीट नाही झाला, म्हणजे उभा नाही झाला. सो वी आर गोइंग टू सी हाऊ दिस स्टेप बाय स्टेप अँड व्हॉट वॉज द कॉजेस, की म्हणजे कोणत्या कोणत्या कारणामुळे आणि because of which reason the Indians come to the point that we have to struggle and we have to fight. म्हणजे आपण बोलू शकतो की असं कोणत्या कारण झालं की त्याच्यामुळे इंडिया एक असा निष्कर्षामध्ये आलं, म्हणजे आपले भारतीय अशा निष्कर्षामध्ये आलं की ज्यांना वाटायला लागलं की नाही आपल्याला आता फाईट करणं गरजेचं आहे. सो दिस इज द थिंग्स आपण बघूया. सो early as well, the many such struggles took place in India against the British. The scope of the struggle of 1857 and the background was taken into consideration of Veer Savarkar in his book. So the thing is what they are saying की 1857 ते जे 1857 चा वॉर झाला किंवा 1857 चा जो स्ट्रगल झाला त्याचं कन्सिडरेशन आपल्याला भेटतं, म्हणजे त्याचा एक वी कॅन सी त्याचे पॉइंट्स वी कॅन सी इन द इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स 1857. दॅट बुक इज रिटन बाय वीर सावरकर. ओके, सो आपण पुढे बघूया. लेटर द मेनी रिव्होल्युशनिस्ट गेट inspiration from it and fight against the British. So basically झालं का आपण बोलतो द इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स 1857 ह्या ज्या बुकमुळे, जे वीर सावरकरांनी लिहिलं होतं, या बुकमुळे काय झालं की आपलं खूप सारे जे आपण बोलतो आपले खूप क्रांतिकारी रिव्हॉल्युशनिस्ट आपण ते क्रांतिकारी म्हणूया, क्रांतिकारी जे होते त्यांना एक प्रेरणा मिळाली यांच्या लिहिलेल्या बुकमुळे. 1857च्या लिहिलेल्या बुकमुळे त्यांना एक प्रेरणा मिळाली आणि ते इंग्लिश म्हणजे ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध एक फाईट करायला एक स्ट्रॉंगली उभे झाले. सो वी विल सी द थिंग्स. सो एक बघा, जनरल पॉइंट वी कॅन सी स्टार्टिंग कसे झाले होते 1757 गोईंग अप. आपण बघूया की 1757 ला आपल्या इंग्रजांनी काय केलं होतं, बंगाल सर्वात पहिले काबीज करून घेतलं होतं, राईट. वी आर गोइंग टू सी, आय विल शो यू द वन पॉइंट दॅट इज वी फाउंड इन lesson number 2, that how they came and which place. So if we will see, so we will find out that 1757 and during the period of 1756 or 1757 they captured the Bengal, right. So म्हणजे मला असं म्हणायचं की बंगालपासून आपली सुरुवात झाली 1756-1757 मध्ये, आणि हळूहळू आपल्या इंग्रजांनी पुरा भारतावर काबीज करायचं तयार केलं. तर त्यांच्या हळूहळू काबीज केल्यानंतर 1857 ला एक असा पॉइंट आला की 1857 एक वर्ष आपण बोलत होतो की जेव्हा आपल्या भारतीयांचा उद्रेक व्हायला लागला, म्हणजे भारतीय ते अगेन्स्ट व्हायला लागले, ते त्यांच्यावरती फाईट करायला लागले, राईट. तर ते आपण बघूया. सो स्ट्रगल बिफोर द 1857. So see, at every place where the British rule was established in India, the local people had to bear the ill effect of British government. The Indians started feeling that they are they are exploited in every strata. So this means the states when they are saying की like we feel की जसं आपण बोलू शकतो की इंडिया आपलं ब्रिटिश लोक ज्या ज्या प्रदेशावर राज्य करत होते त्या प्रदेशाच्या प्रत्येक लोकांना हळूहळू असे कल्पना लागली की आपलं एक शोषण होतंय
आपल्याला लुटलं जातंय अशा प्रकारची फिलिंग्स येत होती. ओके. म्हणजे कंपनीच्या काय-काय रूल्समुळे असं वाटत होतं, पहिले वाटायचं की नाही. ब्रिटिश लोक फक्त व्यापारासाठी आले, त्यांचं आपल्यासोबत काही लेणं-देणं नाहीये. पहिले आपले मेंटॅलिटी असायची. बट हळू जसे कंपनी रूल्स एस्टॅब्लिश होत राहिले, हळू जसे कंपनी रूल्स स्ट्रिक्ट होत गेले, तसं वी फील दॅट की दे आर एक्सप्लॉइटिंग अस, दे आर टेकिंग एडव्हांटेज ऑफ अस. म्हणजे ते आपला फायदा करून घेतात आहे आणि आपल्याला ते लुटतात आहे. अशा प्रकारचे फीलिंग्स आपल्याला यायला लागले, म्हणजे इंडियन्स लोकांना यायला लागले. कारण ते तसं होत होतं. सो म्हणजे जाणीव व्हायला लागली, बेसिकली आपल्याला जाणीव व्हायला लागली. देन वी रिअलाइज द थिंग्स व्हॉट इज ऍक्च्युअली हॅपनिंग फ्रॉम द ब्रिटिश इंडिया कंपनी टुवर्ड्स अस. So these things or this resulted the increase of discontent against their rules. So this leads to the fight, or आपण बोलतोय discontent means असंतोष. म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला आपले जे भावना होते ते दुखावले गेले. त्याच्यामुळे काय झालं की आपण एका पॉइंटवर आलं की नाही, आपण आता यांना फाईट देऊ, हे जे रूल्स आहेत त्यांच्या विरुद्ध आपल्याला उभं राहायचंय. तो एक अशी मेंटॅलिटी आपली तयार झाली. सो देन फार्मर and common people becoming bankrupt ड्युरिंग द कंपनीज रूल. सो बरोबर आहे, आपण लास्ट ह्याच्यात पण पाहिलं होतं, राईट? लास्ट एसे बोलतो, सॉरी. लास्ट लेसन मध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की असं काय रूल्स होते किंवा जे रेव्हेन्यू फॉर्मेशन होते, म्हणजे टॅक्सेशन होतं. ड्यू टू दॅट टॅक्सेशन द फार्मर्स गेटिंग और फार्मर्स बिकमिंग बँकरप्ट. म्हणजे ते एक आपण बोलतो एक कर्जदारी बनत होते. त्यांना स्वतःच्या जमिनी विकायला झालं. तर वी कॅन सी की आपल्या फार्मर लोकांचं शोषण होत होतं. तर फार्मर्स आर गेटिंग एक्सप्लॉइड ॲट दॅट थिंग ड्यू टू द कंपनीज रूल. सो इन 1770 देअर वॉज मेजर famine actually, that is famine in the Bengal province, but the British ruler were indifferent and insensitive towards them, towards Indian people actually, towards them I said, towards Indian people. So आपण बघत होतो की बघा, एक famine म्हणजे एक सुका, आपण लास्ट लेसन मध्ये बघितलं होतं की ओला दुष्काळ पडला होता, जो आपण म्हणतो 1760 म्हणजे 1760 टू 1900. हो का, 1760, नो, दॅट इज नॉट द 1716 बेसिकली. Let me check the year. Yeah. So sorry, 1816 to 1900. 1816 to 1900. I'm so sorry. So 1816 to 1900 हा जो ड्युरेशन होता, त्या ड्युरेशन मध्ये आपल्याकडे खूप मोठा दुष्काळ आला होता आणि त्यालाच आपण ऑलरेडी पाहिलंय की ब्रिटिश नेव्हर डिड एनिथिंग, और दे नेव्हर वी कॅन से डिड एनिथिंग टू टेक ओव्हर और द ओव्हरकम दॅट थिंग्स. म्हणजे ते सिच्युएशन जी होती त्याला ओव्हरकम करण्यासाठी किंवा त्याला एक सहायता म्हणून ब्रिटिशांनी आपल्यासाठी काहीच केलेलं नव्हतं. So, from 1760 to 1507, the presidents of Bengal or peasants of Bengal participates in the rebellion led by संन्यासीज अँड फकीर. तर संन्यासीज आणि फकीर, आपल्याला माहिती आहे संन्यासीज आणि फकीर कोण असतात. हो, त्यांच्या निदर्शनाखाली किंवा त्यांच्या नेतृत्वामध्ये 1763 टू 1857 मध्ये काही काही छोटे छोटे असे रेबेलियन ऍक्ट होते गेले, म्हणजे एक लढा होत गेला, राईट? सो सिमिलरली द रिवॉल्ट टूक प्लेस इन गुजरात. तो अशाच प्रकारचे जे लढा, म्हणजे छोट्या छोट्या प्रमाणात जे लढा होते ते गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, महाराष्ट्रात आणि साऊथ इंडिया या सगळ्या प्रदेशामध्ये हळूहळू ते एक छोटे छोटे पडसाद त्याचे उमटू लागले. सो आपण बघूया. सो उमाजी नाईक, सो दिस इज द पर्सन, सी उमाजी नाईक. सो आपल्याला नावावरून कळेल हु वॉज दी अँड व्हॉट वॉज हिज फाईट. आपण बघूया. So Umaji Naik also gave the strong fight. He organized the Ramosis, okay, the Ramosis and the local youth. The Ramosis एक आपण कबिले आपण बोलतो किंवा एक प्रॅक्टिकली एक लोकांचा समूह. तो त्या समूह रामोसिस अँड द लोकल युथ हे रिवॉल्ट्स अगेन्स्ट द ब्रिटिश. तो त्यांनी काय केलं, उमाजी नाईक यांनी रामोसिस आणि जे यंग जनरेशन आहे, म्हणजे जे युथ आहे, युथ यांना एकत्र केलं, गोळा केलं आणि ब्रिटिश अगेन्स्ट फाईट द्यायची त्यांनी सुरुवात केली. सो ही ड्रीव द डिक्लेरेशन अँड अपियर टू द फाईट अगेन्स्ट द ब्रिटिश अँड ओव्हरथ्रो द गव्हर्नमेंट. सो त्यांचा एक स्ट्रॉंग फाईट होता ब्रिटिशांविरुद्ध, राईट? So they inspired the people in Pune, Satara, Ahmednagar, Solapur, Nashik, and Bhor, etc. So this is the place where he go and where he inspired the people to fight against the British rule, British Raj. म्हणजे त्यांनी काय केलं की पुणे, सातारा, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, भोर या ठिकाणी जाऊन त्यांनी लोकांना इन्स्पायर केलं, लोकांना एक प्रेरणा दिली की आपण ब्रिटिशांच्या विरुद्ध लढलं पाहिजे. But in 1832, Omaji Naik was arrested and hanged till hanged to death in Pune.
सो झालं काय की जसं आपण बघू शकतो की ते 1832 म्हणजे 1832 ला दे कॅप्चर और दे अरेस्टेड बेसिकली अँड हँग टू दी डेथ. त्यांना एक फाशी देण्यात आली. सो अशा प्रकारचे अशा प्रकारे उमाजी नाईक यांनी फाईट दिला आणि ते कुठे ना कुठे थोडे आपण ठिंगी बोलू शकतो. ठिंगी प्रकारचा एक सिनेरोज ठिंगी ऑलरेडी पेटली होती. सो दिस इज अ स्ट्रगल बिफोर द 1857. सो 1857 च्या आधी आपण काय-काय झालं, कोणत्या-कोणत्या गोष्टी झाल्या ते आपण पाहत आहोत. राइट? सो आपण एक छोटंसं पार्ट इथं परत बघूया. या पार्टकडे आपण वळूया नंतर. So let we will see this thing that in Indian tribes and forest communities also challenge the British rule. So फक्त जे शहरातले किंवा आपण बोलू शकतो जे रूल करणारे किंवा राजे महाराजे किंवा आपण बोलू शकतो सरसेनापती यांनीच ब्रिटिशांना लढा दिला का? नाही. सो त्याच्यामध्ये प्रत्येक ट्राईब्स मीन्स व्हॉट आदिवासी आदिवासी लोक जे जंगलामध्ये राहणारे लोक त्यांनी सुद्धा ब्रिटिशांच्या काही रूल्सवर चॅलेंज केला. कारण त्यांचं जे जीवन होतं ते परिपूर्ण डिपेंडेंट होतं ऑन द फॉरेस्ट रिसोर्सेस. सो देअर लाईव्हहुड or the livelihood was dependent on the forest resources. The British law put the restriction on it, and consequently, the Bihar column area, that is of Chota Nagpur. So त्याच्यानंतर काय झालं तर आपण बोलतो बिहारमध्ये, then Kollam area of Chota Nagpur, then Gond of Orissa. Gond of Orissa is like गोंड एक जात आहे. ओके. सो गोंड ऑफ ओरिसा, देन संतम ऑफ बिहार. सो हे जे जाती आहेत, जे आपण आदिवासी जाती म्हणतो, त्यांनी दे फाउट अगेन्स्ट दी ब्रिटिश ब्रिटिश आपण वी कॅन से द ब्रिटिश रूल और ब्रिटिश गव्हर्नमेंट. सो बेसिकली झालं काय, जसं आपण बघू शकतो की ब्रिटिश अप्लायड सम रूल्स दॅट ॲक्च्युअली इंटरफेरन्स इन दी और दॅट रिस्ट्रिक्ट टू दी लाईफहुड ऑफ ट्राईब्स आपण बोलूया. सो बेसिकली झालं काय, की त्यांनी अशा प्रकारचे काही रूल्स बनवले, जे एक रिस्ट्रिक्ट करत होते, जे एक थोडंसं आपण होतं एक लिमिटेशन्स क्रिएट करत होते आदिवासींच्या जीवनावर. की बेसिकली आदिवासींचं जीवन हे परिपूर्ण जंगलावर असतं. पण तरी सुद्धा त्या गोष्टीवर पण ब्रिटिशांनी काही रूल्स रेग्युलेशन्स ठेवले होते. तर त्यांना अतिशय संताप आलेला. सो त्यानंतर बिहारमध्ये, नंतर कोलम ऑफ छोटा नागपूर, देन गोंड्स ऑफ ओरिसा. सो गोंड्स ऑफ ओरिसा, संतम ऑफ नागपूर, सॉरी बिहार, संतल्स ऑफ बिहार, द फाउट अगेन्स्ट द ब्रिटिश. सो या लोकांनी एकत्र येऊन म्हणजे या लोकांनी आपापल्या प्रदेशामध्ये आपल्या प्रदेशाचे जे गव्हर्नमेंट आहे, म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंट त्यांच्या अगेन्स्ट फाईट करायला सुरुवात केली. द गडकरीज फ्रॉम कोल्हापूर अँड द फॉन्ट सावंत, ओके, द फॉन्ट सावंत फ्रॉम कोकण ऑल्सो चॅलेंज द ब्रिटिश. सो त्यासोबत सोबत आपले जे गडकरीज होते फ्रॉम कोल्हापूर अँड द फॉन्ट सावंत फ्रॉम कोकण, दे ऑल्सो फाईट अगेन्स्ट द ब्रिटिश. So before the 1857, the some zamindar and the royal classes from different territories rebel against the ब्रिटिश. सो आपण जसं बघितलं की काही जमीनदार, काही रॉयल क्लासेस म्हणजे जे आपण बोलतो राजे महाराजे म्हणजे जे थोडे एक जमीनदार होते किंवा एक थोडे रॉयल फॅमिलीवाले होते, त्या लोकांनी पण काय केलं, त्या लोकांनी सुद्धा त्यांच्या प्रदेशातील जे ब्रिटिश गव्हर्नमेंट होते त्यांनी एक लढा देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी लढा दिला ऍक्च्युली. सो दिस इज द थिंग. हे आता आपण जसं बघतोय की म्हणजे राजे महाराजांनी तर लढा दिलाच दिला. प्लस काही ट्रायबल्स लोक होते, म्हणजे जे आदिवासी लोक होते, जंगलात राहणारे लोक, त्यांनी सुद्धा लढा दिला. आणि प्लस काही उमाजी नाईक सारखे जे रेबल्स होते, उमाजी नाईक सारखे जे चांगले विचारवाले लोक होते, त्यांनी सुद्धा एक लढा दिला. राईट, त्यांनी लोकांना एकत्र करून लढा दिला. आता आपण बघूया पाईका रेबेलियन. सो पाईका रेबेलियन म्हणजे काय ते आपण बघूया. फ्रॉम द मिडल टाइम्स देअर वॉज द सिस्टम ऑफ पाईक्स एक्झिस्टिंग इन ओडिसा. सो ओडिसामध्ये एक सिस्टम होते, त्याला पाईक्स असं म्हणतात. पाईका. सो पाईका म्हणजे काय ते आपण जाणून घ्या. पाईका इज द स्टँडिंग आर्मी ऑफ द व्हेरियस इंडिपेंडन्स किंग वे आर नोन ॲज पाईका. तो बघा बेसिकली कसं व्हायचं पहिले ओडिसाचे आपण गोष्ट करतो. ओडिसामध्ये कसं व्हायचं, ज्या टेरिटरीचे जे राजे असतात ते काय करायचे, एक स्टँड बाय, आपण एक आपल्याला समजावं म्हणून एक सोपा वर्ड मी यूज करतो, दॅट इज स्टँड बाय. एक स्टँड बाय आर्मी ते ठेवायचे. स्टँड बाय आर्मी म्हणजे एक त्यांचे मिलिटरी फोर्स असायची, जे आपण बोलू शकतो एक रॉयल मिलिटरी आपण ज्याला बोलतो, किंवा किंग्स मिलिटरी किंवा किंग्स फायटर्स म्हणजे राजाचे फायटर किंवा राजाचे मिलिटरी आपण असं म्हणू शकतो. ते मिलिटरी असायचे. बट त्याच्यासोबत पायका पण असायचे. पायका म्हणजे ते असे लोक, ते लोक कसे असतात त्यांचं आपण बघूया. सो पायकाज आर दोज ज्यांना रेंट फ्री लँड्स वेर ग्रँटेड टू देम फॉर द कल्टिवेशन बाय द किंग्स अँड पायकाज अर्न देअर लाईफहुड थ्रू इट. इन द रिटर्न they were supposed to stand by the king's side in case of eruption of war. सो बेसिकली वॉटर पायकाज एक असे लढाऊ योद्ध होते,
जे आर्मीमध्ये किंवा म्हणजे आपण बोलू शकतो जे मिलिटरीमध्ये राजाच्या लष्करामध्ये ते नसत. परंतु त्यांना राजा म्हणजे राजा काय करायचा, एक जमीन द्यायचा ज्याच्यात तुम्ही उदरनिर्वाह करा, त्याच्यात तुम्हाला शेती करा. पण तुम्ही जेव्हा आम्हाला गरज पडेल, ओके, जेव्हा आम्हाला म्हणजे राजाला जेव्हा पण गरज पडेल तेव्हा तुम्ही येणार आणि जेव्हा पण वॉर वगैरे होईल, लढाई वगैरे होईल तेव्हा तुम्ही येणार. तर अशा प्रकारचं एक आपण बोलू शकतो कमिटमेंट होती पायकाजमध्ये आणि किंग्समध्ये. देअर वॉज अ कमिटमेंट दॅट किंग विल प्रोव्हाईड देम द लँड टू लिव्ह ऑर टू सस्टेन देअर लाईफ. म्हणजे किंग त्यांना जमीन प्रोव्हाइड करेल की जेणेकरून ते तिथं राहतील, ते त्याचा उदरनिर्वाह करतील आणि इन रिटर्न ते त्यांना प्रोटेक्शन देते. म्हणजे वॉर वगैरे काय झालं की ते येतील. ओके. सो दिस इज द थिंग. सो त्याला आपण पायका असं म्हणतो. ते जे जमाती होते त्यांना पायका आपण म्हणतो किंवा ते जे लोक होते त्यांना पायका असं म्हणायचे. सो एक्झॅक्टली व्हॉट हॅपन तो आपण बघूया. सो इन 1803 द इंग्लिश कॉन्कर्ड द ओडिसा, राईट. आपण बघितलं की बंगालचा आपण बोलतो प्रदेश आणि ओडिसा ते त्यांनी कॉन्कर्ड केलं आणि त्यांनी कॅप्चर केलं इन 1803, राईट. 1803 दे टूक ओव्हर द हेरिडिटी रेंट फ्री लँड ग्रँटेड टू पायकास. सो बघा, पायकासला जी जमीन देत असते ते फ्री द्यायचे, त्याला कोणताही रेंट वगैरे काहीच नसायचा, राईट. म्हणजे त्यांना कर भरायचा असा किंवा आपण असं बोलू शकतो, कर तर भरायला लागत होता, बट त्यांना एक त्यांचा बोलू शकतो रेंट वगैरे, म्हणजे मी तुम्हाला जमीन देतो तर तुम्हाला रेंट दिलं पाहिजे अशी काही कंडिशन होती. यू जस्ट यूज दॅट फॉर युअर सेल्फ, अशा प्रकारची कमिटमेंट होती राजा आणि पायकासमध्ये. परंतु इंग्रजांनी काय केलं, इंग्रज आले आणि त्यांनी त्यांची जी जमीन होती, जी त्यांना वर्षानुवर्षाने त्यांना दिली होती यूज करायला, ती जमीन त्यांनी कॅप्चर केली, राईट. ती त्यांनी कॅप्चर केली आणि दिस मेड द पायकास अँग्री. तो त्यांच्या या जमिनी हस्तगत करण्यावरून सो पायकास गेट अँग्री, त्यांना खूप राग आला. आणि सिमिलरली द कॉमन मॅन लाईफ हॅड ऑल्सो बिकेम द मिझरेबल बिकॉज ऑफ द राईस ऑफ सॉल्ट प्राइस ड्यू टू द टॅक्स एक्सपोज और इम्पोज सॉरी the tax imposed on it by the British. So what happened exactly? So the salt price जो होता तो पण सुद्धा खूप वाढवण्यात आला होता. त्याच्यावरती अनगिनत टॅक्स लावून, तर त्याच्यावरती अनगिनत कर लावून एक सॉल्ट होता ते सुद्धा त्याला खूप महाग करण्यात आलं होतं. तर त्याच्यामुळे कॉमन मॅन आणि पायकांचं तर रिझन होतं की त्यांची जमीन हस्तगत केला. तर या दोघांमुळे पायकाज आणि कॉमन मॅन दोघांमध्ये असंतोष पसरला होता. ते दोघे रागवले होते. So this resulted in the armed revolution of Picas against British in 1817. So तर ह्याचा एक परिणाम काय झाला, तर तो असंतोष एवढा वाढला की 1817ला इन द एंड त्यांनी ब्रिटिश विरुद्ध फाईट दिली. सो बक्षी जगनबंधू बियाणं ओके और विद्याधर, दॅट इज बियाणं त्याला म्हणतात कारण ते एक आपण बोलू शकतो की वी ला ब असं म्हणतात, राईट. आपण बघायला गेलं तर कोलकाता साइड किंवा त्या साइडला. सो दॅट्स वाय दे रिटन ओव्हर हिअर बिद्यांदर, बट इट इज विद्यांदर. भले बी लिहिलंय बट यू हॅव टू प्रोनाउन्स इट विद्यांदर. सो विद्यांदर लेड दिस रिवॉर्ड. सो त्यांनी आपण बोलू शकतो बक्षी जगनबंधू विद्यांधर यांनी तो जो रिवॉर्ड होता, त्यांनी तो जो लढा होता तो लीड केला होता. त्यांनी त्यांच्या कंट्रोलमध्ये होता की आपण बोलू होतो ते त्यांचे लीडर्स होते, राईट. सो दिस वॉज द थिंग हॅपन इन ओडिसा ऑल्सो. So in army of east, so let's we will see the what happened in East India Company. So हे झालं एक्सटर्नल फाईट्स. एक्सटर्नल फाईट्स मीन्स व्हॉट, की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला लोक विरोध करतात आहे. आता आपण बघूया की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे शिपाई म्हणजे जे इंडियन शिपाई होते ते त्यांच्यासाठी काम करत होते, त्यांनी सुद्धा त्यांच्या अगेन्स्ट कसा काय लढा दिला. सो इन द आर्मी ऑफ ईस्ट इंडिया कंपनी देअर वेर द मेनी इंडियन शिपाई, राईट. त्यांच्यामध्ये आपले खूप शिपाई होते. सो दे वेर इल ट्रीटेड बाय द कंपनी. सो त्यांना कंपनीकडून ट्रीटमेंट चांगली भेटत नसतात. सो देअर सॅलरी अँड अलाउन्स वेअर लेस, व्हेरी लेस compared to the British soldier. And in 1806, the Yellow and 1822, Barak Kapoor was the revolt took up in price form. सो बेसिकली काय झालं आपण बघूया की 1806 म्हणजे 1806 वेल्लोरेमध्ये आणि देन 1824ला बकारापूर सॉरी बाराकपूर बकारापूर सॉरी बाराकपूर या ठिकाणी जे सोल्जर्स होते, जे आपले इंडियन शिपॉईज होते, त्यांनी पण एक अगेन्स्ट छोटासा आपण होता छोटासा म्हणा एक बऱ्यापैकी ऍक्च्युअली लढा छोटाच होता पण त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा होता. सो त्यांनी एक फाईट दिला. सो वी विल सी द हाऊ दी फाईट. सो ऑल दिस रेबेलियन टूक प्लेस इन देअर रिस्पेक्टिव्ह टेरिटरीज. सो बेसिकली व्हायचं कसं की जे पण ऍक्ट व्हायचे किंवा जे पण लढा होता ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या लोक करायचे. कारण कसं त्यांच्या त्यांचं क्षेत्र होतं ते त्यांच्या लढा करत होते. दे वेर द लोकल इन नेचर अँड सिंगल हँडेड अँड द ब्रिटिश फोर्सफुली ब्रोक डाऊन द रिवॉर्ड.
So the public unhappiness was suppressed, but did not vanish. This anger burst into the freedom struggle of 1857. At the various places of rebellion took place against the British. A discontent in the minds of diverse classes blowed out in the form of the struggle, and the outbreak was the form and armed rebellion. So basically what happened बघा, ते असं बोलत होतं की झालं कसं की पहिले आपण स्टार्टिंगला बघितलं, आपण आता म्हणजे या धड्यामध्ये जेवढं बघतो की थोडं आपल्याला कळेल की बिहारचे लोक वेगळे, मराठीज वेगळे, कोकणचे लोक वेगळे, सातारामध्ये वेगळं, अहमदाबादमध्ये वेगळं, ओडिसामध्ये वेगळं. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी रिबेलियन म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी छोटे छोटे लढा चालू होते. पण व्हायचं काय त्याच्यामुळे, ते जे ब्रिटिश होते त्यांची ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर मोठी असल्या कारणाने ते तोडून काढायचे, राईट. तोडून काढायचे. परंतु ते सगळेजण एकत्र येऊन एक भला मोठा आणि एक बऱ्यापैकी म्हणजे बोलतात ना, छोटे छोटे युद्ध एक ठिणगे ठिणगे पेटत होते. नंतर ते आगीत रूपांतर झालं 1857 मध्ये. म्हणजे छोटी छोटी लढाई ही मोठी होत गेली 1857 मध्ये. कारण ते लोक म्हणजे ब्रिटिश लोक जे आपले छोटे छोटे लढाई होत होते ते तर ते मॅनेज करत होते, म्हणजे दाबत होते. त्यांना ते लढा देऊन त्यांना दाबत होते. परंतु त्यांच्या मनातला जो असंतोष होता तो मिटलेला नव्हता. तो जसाचा होता तसाच होता. दे वर स्टील अनहॅपी. Unhappy. And that's why in the struggle of 1857, the war or the small fights took place in something big thing. So आपण बोलत होतो की 1857 मध्ये काय झालं, जे छोटे छोटे वॉर्स होते ते काहीतरी एक मोठ्या फॉर्म मध्ये समोर आले. तो आपण बघूया. सो व्हॉट आर द थिंग्स आणि कशा प्रकारचे रिझन्स आले की जे 1857 ला एक भल्या मोठ्या आपण बोलत होतो एक फ्रीडम फायटिंगला किंवा स्ट्रगलला किंवा आपण ज्याला आपण कारण एवढं मोठं कसं काय झालं की जो एक 1857 एक वेगळा सेपरेशन आणि एक इन्स्पिरेशन ठरला. ते आपण बघूया. लेट्स सी द थिंग्स. तो एक छोटे छोटे कारण जे आतापर्यंत आपण बघितले दे वेर बिफोर द 1857 अँड राईट नाऊ वी आर गोइंग टू सी द व्हॉट कॉजेस फॉर द स्ट्रगल ऑफ 1857. म्हणजे असे कोणत्या घटना झाल्या की ज्यांच्यामुळे 1857 एक मोठा युद्ध किंवा मोठा आपण बोलू शकतो एक फाईट अस्तित्वात आली किंवा मोठी फाईट झाली. त्यात वी विल सी ड्युरिंग द प्री ब्रिटिश पिरियड there were the many kingdoms in India. With whatever the changes took place at the center never affected the village system. The village system continued as it is, but the British changes the prevalent system and dare to set up a new system. Looking at the change in the nature of village system, they created the feeling the instability and insecurity in the mind of the people. So see, आपण बघितलं होतं, इफ यू लुक ॲट दी अवर प्रिव्हियस चॅप्टर, आपण मागच्या चॅप्टरमध्ये बघितलं की देअर वॉज द एक सिस्टम दॅट कॉल्ड द लँड रेव्हेन्यू सिस्टम. लँड रेव्हेन्यू सिस्टम म्हणजे काय, जमिनीचा कर भरणं. तो करण्यामध्ये कशा प्रकारे चेंजेस केले ते आपण बघू. लास्ट लेसनमध्ये आपण बघितलं होतं की ते क्रॉपच्या म्हणजे आपण बोलतो क्रॉपच्या आपण बोलू शकतो की ग्रेन्स म्हणजे धान्याच्या रूपात कर घेण्याच्या ऐवजी त्यांनी कॅशच्या रूपामध्ये कर घेणं एक आपण बोलू शकतो प्रायोरिटी दाखवले की ते चेंजेस केले अशा प्रकारचे. सो व्हॉट हॅपन बेसिकली व्हॉट दे आर सेइंग ड्युरिंग द प्री ब्रिटिश पिरियड. सो पहिले ब्रिटिशांच्या आधी कसं व्हायचं, राजे महाराजे होते जे राज्य करत होते, राईट. आणि वेगवेगळे राज्य होते. तर त्यांनी काय केलं, सेंटरमध्ये म्हणजे ते फक्त काय चेंजेस होते ते सेंटरमध्ये गावातल्या किंवा पाड्याच्या जे जनजीवन होतं त्याच्यावरती ते इफेक्ट करत नसत, राईट. त्याच्यावरती इट्स नेव्हर गेट इफेक्टेड. म्हणजे त्यांचं काय पण असेल तर त्यांच्यासोबत आपण बोलू शकतो लिमिटेशन. राजांचे काय चेंजेस ते राजांच्या राजवाडा दरबार किंवा नगरापर्यंत आपण बोलतो नगरापर्यंत ते लिमिटेड. बट ते गाव खेडेपाडे याच्यावरती काही इफेक्ट करायचं नाही. बट व्हॉट हॅपन, इंग्रजांनी एक्झॅक्टली त्याचं उलटं केलं. इंग्रजांनी काय केलं की त्यांनी खेड्यापाड्याचं म्हणजे जे जनजीवन होते, जे विलेज वगैरे होते, त्यांचे जे लाईफ्स आहेत किंवा त्यांचे जे सिस्टम्स आहेत ते चेंज करायचा त्यांनी ट्राय केला. आणि त्याच्यामुळे आपले जे विलेजेस होते त्यांच्या मनात एक इन्सिक्युरिटी आणि इन्स्टेबिलिटी म्हणजे त्यांना एक असंतोष आपण बोलू शकतो. प्लस इन्सिक्युरिटी मीन्स व्हॉट, की आपण सुरक्षित नाही आहोत अशा प्रकारची एक भावना त्यांच्या मनात येत होती. आणि तसंच आपल्याला माहिती आहे की फार्मर्सचे वगैरे शोषण वगैरे व्हायचे, एक्सप्लॉइट व्हायचे. सो दॅट्स वाय देअर आर द मेनी थिंग्स, देअर आर मेनी रिझन्स from which they get the feeling of instability and insecurity. So we will see the things next. What happened? Then we have the economic causes. So there are some causes the economically affected. So आर्थिक दृष्ट्या कशा प्रकारे कोणते रिझन्स आहेत ते आपण बघूया. The Britishers introduced the new revenue system and increases their income. The taxes were forcefully extracted from the farmer
As a result of it, the agriculture system collapsed. To sell the British goods in India and enjoy the profit was the policy of the British. And they so आपण इथपर्यंत आपण बघूया. So then we will go for the next. So see, the British introduced a new revenue system to increase their income. Taxes were forcefully extracted from the farmers. As a result of it, the agriculture system collapsed. So बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की रेव्हेन्यू सिस्टम हे खूप स्ट्रिक्ट म्हणजे टॅक्सेशन हे खूप स्ट्रिक्ट करण्यात आलं होतं आणि प्लस त्याच्यामध्ये करण्यात आलं चेंजेस दॅट इज यू हॅव टू पे इन द कॅश यू डोंट हॅव टू पे दॅट इन ग्रेन्स सो मीन्स इन्स्टेड ऑफ ग्रेन्स यू हॅव टू पे दॅट इन कॅश सो अशा प्रकारचा जो त्यांचा रूल्स होता त्याच्यामुळे आपल्या फार्मर्स लोकांचं शोषण होत होतं आणि त्याच्यामुळे जे ऍग्रिकल्चर सिस्टम होती ती हळूहळू हळूहळू एक कोलॅप्स होत गेली म्हणजे ऍग्रिकल्चर सिस्टमची जी पहिले एक आपली बोलतो ना एक स्ट्रॉंग सिस्टम होती ती हळूहळू वीक होत गेली आणि हळूहळू कोलॅप्स होत गेली सो वी विल सी द नेक्स्ट थिंग this about the agriculture. Next, we will see to sell the British good in India and enjoy the profit was the policy of the British. So what happened? सो आपण जसं बघितलं होतं लास्ट लेसन मध्ये सुद्धा की बघा ते काय करायचे की त्यांचा जो ब्रिटिशचा माल होता तो इंडियामध्ये विकत असतात आणि आणि त्याच्यामधून येणार प्रॉफिट ते एन्जॉय करत असतात राईट आणि प्लस ते काय करायचे दे इम्पोज द हेवी टॅक्सेस ऑन द लोकल इंडस्ट्रीज द हँडक्राफ्ट अँड द टेक्सटाईल इंडस्ट्रीज ऑफ इंडिया वेअर रून्ड सो आपल्यावरती येणाऱ्या आपला जसं आपण बघितलं की आपला जो माल बाहेर जात असेल त्याच्यावरती हेवी टॅक्स लावायचे आणि त्यांच्याकडून येणारा मालकडे ते टॅक्स लावायचे म्हणजे कमी टॅक्स लावायचे अशा प्रकारचं जो त्यांच्या टॅक्सेशन सिस्टम होते त्याच्यामुळे आपले उद्योगधंदे होते ते हळूहळू संपुष्टात झाले कारण बाहेर जाताना खूप जास्त टॅक्स असल्या कारणाने ती जी वस्तू होती भले फॉर एक्झाम्पल आता बघा फॉर एक्झाम्पल आय एम जस्ट सेइंग देअर इज अ थिंग ऑफ ₹5 ओके आपलं ₹5 गोष्ट आहे आणि जी आपल्याला बाहेर म्हणजे आउट ऑफ इंडिया जर आपल्याला विकायचं असेल तर वी हॅव टू पे द मोर टॅक्स टू दी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी सो ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला समजा की आपण ₹5 ची गोष्ट राईट ₹5 ची गोष्ट जर आपण त्याच्यातला ₹10 टॅक्स जर आपण ऍड केला ओके ₹10 टॅक्स जर आपण ऍड केला तर ती गोष्ट झाली की ते ₹15 आणि प्लस आपण प्रॉफिट जर ऍड केलं तर आपण ते ऍटलिस्ट ₹17 किंवा ₹18 आपण अशा प्रकारचे त्याची किंमत धरू राईट सो हे झालं एक बेसिक चेंजेस सो बाहेरची झाली ती ₹18 ला किंमत पण ती आहे किती ऍक्च्युअली मध्ये ₹5 सो दिस वॉज अ थिंग सो मेक मेजर पार्ट जो होता टॅक्सचा तो ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला जायचा बट इन फॅक्ट जर आपण उलटं बघितलं म्हणजे जर बाहेरून येणाऱ्या गोष्टी जर बाहेरून येणाऱ्या गोष्टी जर ₹5 असेल तीच गोष्ट तर त्याच्यावरती ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी फक्त ₹2 किंवा ₹3 असं कमी टॅक्स लावून ते ₹8 किंवा ₹10 ती गोष्ट भेटायची सो बेसिकली व्हायचं काय की ₹18 गोष्ट पेक्षा ₹10 गोष्ट हे लोक लोक घेणे म्हणजे लोकांना घेणे एक एक वेल गुड वाटायचा तर अशा प्रकारे ते ते काय म्हणजे झालं काय की आपली जी कंपनीज होते आपले जे इंडस्ट्री होते ते हळूहळू त्यांचा लॉस होऊन ते एका असा पॉइंट वर आले की ते ना की आपले उद्योगधंदे बंद करायला लागले आणि त्यांचं आणि ते ब्रिटिश किंवा आपण बोलू होतो ती गोष्ट जे मॅनमेड सॉरी मशीन मेड जी गोष्ट आहे की त्यांच्याकडे त्यांचा एक बोलतो ना एक अटेन्शन जास्त घेत गेलं मशीन मेड गोष्टी जास्त विकत घ्यायला लागले दॅन दिस सो दिस थिंग हॅपन आणि त्याच्यामुळे आपले जे इंडस्ट्रीचे रूल झाले सो मेनी इंडस्ट्रियल आर्शियन और आर्टिशियन आर्टिसन्स वेअर अनएम्प्लॉयड जसं आपण बोलत होतो की इंडस्ट्री बंद झाल्या तर काही बहुतांश लोक होते ते बेरोजगार झाले अँड दिस हॅड ग्रो इन द डिस्कंटेंट इन द माइंड अगेन्स्ट द ब्रिटिश सो अशा प्रकारे एका युथ मध्ये सुद्धा किंवा आपण बोलत होतो ते एम्प्लॉईज होते त्यांच्या कामगार वर्गामध्ये सुद्धा ब्रिटिशांविरुद्ध एक असंतोष निर्माण झाला होता सो द सोशल कॉजेस तो एक आपण बघू झालं की आपण सामाजिक कारणामध्ये सोसायटीमध्ये काय चेंजेस झाले ते आपण बघूया सो इंडियन्स फेल दॅट द ब्रिटिश वेअर इंटरफेअरिंग इन देअर कल्चर ट्रेडिशन अँड द कस्टम्स ऑफ इंडिया सो आपले जे रूल्स रेग्युलेशन व्हॅल्यूज म्हणजे आपल्या सांस्कृतिक आपण बोलतो आपले धार्मिक व्हॅल्यूज आणि आपले धार्मिक कारण आहे की आपले धार्मिक जे ट्रेडिशन चालत आले आपल्या कल्चरवर एक ब्रिटिश लोक इंटरफेअरन्स करत आहे असं एक फिलिंग आले ते कशामुळे आले ते आपण बघूया द सती प्रोव्हिजन द विडोज रिमॅरेज ऍक्ट वेर करेक्ट फ्रॉम द सोशल पॉइंट ऑफ व्ह्यू बट इन इंडियन्स थॉट but the Indian thought that there were it is an interference in their lifestyle. Hence, they were डिससॅटिस्फाईड सो बेसिकली कसं झालं बघा आपण बघितलं होतं की ब्रिटिशांनी सती प्रोव्हिजन म्हणजे सतीला मारू नये सती जीवितहानी त्यासाठी त्यांनी रोखलं प्लस विडो रिमॅरेज म्हणजे विधवा पुनर्विवाह अशा प्रकारचे काही गोष्ट आहे ते त्यांनी इम्पोज केले होते अशा प्रकारे त्यांनी लॉ बनवले होते तर त्या लॉ मुळे झालं काय की आपले इंडियन सोसायटी होते किंवा आपले इंडियन कल्चर
मध्ये म्हणजे भले ते लॉज एक पॉइंट ऑफ व्ह्यूने म्हणजे सोशल पॉइंट ऑफ व्ह्यूने ते करेक्ट होते. ते चांगल्या गोष्टीसाठी होते. एक नवीन विचारधारणा निर्माण करणार होते. बट स्टिल आपल्या लोकांना ती जे ट्रेडिशन चालत आहे त्याच्यामध्ये एक इंटरफेअर झाला अशी भावना त्यांना निर्माण झाली होती. तर त्याच्यामुळे ते सुद्धा म्हणजे ते सुद्धा एक डिससॅटिस्फाईड होते. त्यांना सुद्धा एक मनामध्ये एक असंतोष निर्माण झाला होता. सो धिस वर द थिंग धिस वर द थिंग आपण बघत होतो राइट? सो द पॉलिटिकल कॉजेस आपण बघूया. एक लास्ट पॉइंट. Then we will stop over here because only the 5 minutes we have left. Wait. So after the 1757, the British took the charges of many states. आपल्याला माहिती आहे की लाईक 1857, जसं आपण बघितलं 1756 आणि 1757 ला जसा बंगाल त्यांनी काबीज केला. हळू ते म्हैसूर नंतर आपण बोलू शकतो म्हैसूर घेतल्यानंतर सिंध, then Punjab, then Maratha. They come to असं हळू they were started to capturing the whole India. So this was the thing they are saying. The later the Lord Dalhousie anxiety the many princes the stated on the various causes. So त्यांनी काय केलं एक बेसिकली काही ना काही रिझनने म्हणजे आपण बोलतो देअर आर द व्हेरियस स्टेट्स त्यांना एक वेगळं एक काही रिझन म्हणजे आपण बोलू शकतो कारणास्तव त्यांना हटवण्यात आलं किंवा त्यांचं राज्य घेण्यात आलं. The Nawab of Ayodhya was dethroned on the ground of maladministration, whereas the princes of Satara, Nagpur, Jhansi were exiled through the doctorate of lapse. So this was what is the means आपण त्याचं बघूया. Due to the policies of Dalhousie, the India did not consider India did not consider the British as trustworthy. So basically झालं काय पॉलिटिकल कॉजेस म्हणजे एक आपण बोलतो पॉलिटिकली रित्या कोणत्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे पॉलिटिशियन्स मध्ये किंवा आपण म्हणतो राज्यकर्त्यामध्ये असंतोष पसरला. ते असं की लॉर्ड डलहौसी यांनी काय केलं एक वेगवेगळ्या राजांना वेगवेगळ्या प्रदेशाच्या वेगवेगळ्या राजांना काही कारणास्तव त्यांचं राज्य हस्तगत करण्याच्या सुरुवात केली. तो ते कसं ते बघूया. अयोध्यामध्ये जे नवाब होते त्यांना तुम्ही तुमचं ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे तुम्ही करता राज्यकारभार हा व्यवस्थित नाहीये असं एक कारण देऊन त्यांच्याकडून किंवा अशा कारणास्तव त्यांना ब्लेमिंग करून म्हणजे लोकांना ते विश्वास देत असेल की तुमचा राजा तुमचं काम व्यवस्थित करत नाहीये, तुमची सुखसुविधा करत नाही, अशा प्रकारे घेऊन त्यांना डिथोन करतात किंवा त्यांना आपण बोलू शकतो की त्यांना त्यांच्या पदवीवरून हटवतात. त्याच नंतर जे सातारा, नागपूर, झांसी यांचे जे राजे होते ते तुम्ही एक आपण बोलू शकतो की डिटोनल लॅब्स म्हणजे आपण बोलतो ना एक पिढ्यानपिढ्या नसताना तुम्ही एक दत्तक राइट. तुम्ही एक दत्तक राजे आहात. तुम्हाला काही अधिकार नाही या गादीवर बसायचा. अशा प्रकारचे एक त्यांच्यावर एक ब्लेम लिहून, अशा प्रकारचे एक त्यांच्यावरती एक आरोप टाकून, की तुम्ही दत्तक आहात, की तुम्ही दत्तक राजे आहात. अशा प्रकारचे एक त्यांना कारण देऊन त्यांना डिथोन करून त्यांचे प्रदेश सुद्धा ते हस्तगत करत असतात. सो अशा काही घटना झाल्या, की ज्याच्यामुळे डॉलहौसी अशा काही घटना केल्या ज्याच्यामुळे आपले इंडियन पॉलिटिशियन म्हणजे आपले जे राज्यकर्ते होते भारताचे त्यांना ब्रिटिश हे ट्रस्टवर्दी वाटत नव्हते. सो दिस वॉज द थिंग आपण बघितलं की द पॉलिटिकल कॉसेस. नेक्स्ट टाइम वी विल सी द थिंग्स दॅट हॅपन्स इन इंडियन सोल्जर. काय गोष्टी इंडियन सोल्जर मध्ये झाल्या ते आपण बघूया. सो आणि त्याचे एक आउटबर्स्ट कसा झाला, immediate causes. We will see that everything and we will also look for the Mangal Pandey, what he did. आपण बघितलेलं जसं मूव्हीज वगैरे तर मंगल पांडेमध्ये काय झालं काय नाही. सो दिस थिंग्स आर रिअल. जे पण मूव्हीमध्ये कधी-कधी दाखवतात दिस थिंग्स आर रिअल. ते रिअल थिंग्स आहेत. मी तुम्हाला एक सजेस्ट करेल, की इन केस जर तुम्हाला एक्सेसिबल असेल, सो यू जस्ट गो अँड वॉच द मंगल पांडे मूव्ही बिफोर यू जस्ट गेटिंग दिस पॉइंट. तर आपण हे पॉइंट वाचण्याच्या आधी यू जस्ट गो अँड वॉच दॅट मूव्ही. सो व्हॉट ॲक्चुअली हॅपन्स ओव्हर देअर, सो यू विल गेट टू नो. ओके?